हे दिसतंय का, काही दाखवून अख्खं ताट दिसतंय का, नाही त्या गोष्टी दाखवतेस. ताट दिसलं पाहिजे सगळं नीट. ताट दिसत नाही प्रॉपर. ते लाडू दिसतायत का. तू नको बघूस खाली. हां मी सांगते फक्त असं धरून Poli, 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 Poli. Oil. Some oil.
फक्त मला मी नाही दिसली पाहिजे. वाव, आता हे दाखव.